नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. गोय काणकोणच्या श्री क्षेत्र पर्तगाळी मठाचो 550 वर्षाचो सार्ध पंचशताब्दी महोत्सव 27 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर पर्यंत. कारवार गौड सारस्वत ब्राह्मण समाजाचे प्राचीन वैष्णव पंढरी म्हण मानच्या गोकर्ण पर्तगाळी जिवंत मठा कौंदू 550 वर्सां पूर्ण जातात. त्या निमित्तान 27 नोव्हेंबर ते 7 डिसेंबर पर्यंत गोंय काणकोणच्या पर्तगाळी मठात 11 दिवसाचो भव्य सार्ध पंचशताब्दी महोत्सव आयोजित केला असून या महोत्सवात भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हेमी सहभागी जावचे असून तेमी 77 फूट उंचीच्या प्रभू श्रीरामाल्या काश्य मूर्तीचे अनावरण करचे आसात अशी माहिती समितीचे संयुक्त सचिव अण्णप्पा कामत आणि PRO मुकुंद कामत यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिला. 28 नोव्हेंबर सकाळी 11 वाजता श्री राममूर्ती प्रतिष्ठापना विधी श्रीमद विद्याधिराज तीर्थ स्वामीजी हेमगेल्या सान्निध्यात जातली. दनपारा 3:30 ते 5 या वेळात प्रधानमंत्री मोदी या श्री राममूर्ती श्री रामायण धीम पार्क आणि 3D प्रोजेक्शन चे लोकार्पण करून सभेक उद्देशून उलयतले. 550 वर्सां निमित्त विविध कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रमाची आखणी केल्ली असून बदरीच्यान सुरू जाल्ली श्री राम रथयात्रा 26 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर पर्यंत धर्मसभा आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम जातले. प्रधानमंत्री हेमी अनावरण करची 77 फूट उंच कांस्य मूर्ती स्टॅच्यू ऑफ युनिटीचे निर्माते गुजरातचे राम सुतार हेमी तयार केले आसा हे विशेष. कारवारच्या सेंट जोसेफ शिक्षण संस्थे वतीन फूड फेस्टिवल कार्यक्रम यशस्वी. कारवार विद्यार्थी जीवनात विद्यार्थ्याक व्यवहारी ज्ञान मिळू जाय या उद्देशान कारवारच्या सेंट जोसेफ शिक्षण संस्थेन फूड फेस्टिवल कार्यक्रम आयोजित करून विद्यार्थ्याक व्यवहार कसो करचो हेजे प्रत्यक्ष अनुभव दिवचो कार्यक्रम यशस्वी केलो. 20 पेक्षा जास्त आहाराचे स्टॉल घालून मांसाहारी आणि शाकाहारी आणि काही थंड पेयाचे दुकान असे अलग अलग व्यापाराचे स्टॉल घालून विद्यार्थ्यां व्यापार घालून व्यवहारातले ज्ञान मिळवले. त्याचबरोबर विज्ञानाचे प्रदर्शन केले. कार्यक्रमाच्या सुरुवातीक विद्यार्थ्यां नृत्य करून उपस्थिताले लक्ष वेधले. हेच पुढे सरकारी नोकरी मेळची खूप कष्टकर असून विद्यार्थ्याक असे व्यवहारात लक्ष घायल्यार व्यवहारिक ज्ञान वृद्धिंगत जाता. हेजेन विद्यार्थी उद्यमी जाऊ शकता. असले कार्यक्रम विद्यार्थ्याला जीवनात पुढे लाभदायक जाऊ शकतात. होच या कार्यक्रमाचा उद्देश असे या शिक्षण संस्थेचे ज्येष्ठ अधिकारी हेमी आपले मत व्यक्त केले. ग्रीन क्या दिखता है?
ಏನು ಗೊತ್ತಾಗಲ್ಲ ನೋಡ್ರಿ ಹೆಂಗಾಗಿದೆ ನಂದದ ಚೆನ್ನಾಗಿದೆ ಅದಕ್ಕೆ ಏನು ಮಾಡ್ರಿ ಎಕ್ಸಿಬಿಷನ್ ಇಂದ ಮಾಡಿದೆ ಬರಿಯಾಗೋ ಸ್ಪೆಷಲ್ ಐಟಮ್ फोटो आते हैं अच्छा साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच एसीएन बिर्ला ओपस पेंट वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात। जाल बाथरूम फिटिंग हिंदवेअर सॅनिटरी वेअर पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात। सगळे तऱ्हेचे खिळे मोळे स्क्रू नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर गौरीशंकर देवळा बाजून कैगा रोड हब्बुवाडा कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।